नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. कुत्रा चावला की रेबीज होतो हे आपण सहज म्हणतो, पण तुम्हाला हे माहिती आहे का की हा आजार जीवावर सुद्धा बेतू शकतो. त्यासाठी हा आजार होऊ नये यासाठी सुरुवातीला अधिक उपचार करणं गरजेचं असतं, योग्य काळजी घेणं गरजेचं असतं आणि यासाठी हवी असते जनजागृतीची गरज. मिशन रेबीज ही संस्था यावरच काम करते. रेबीज डे दिनानिमित्त याविषयीचे अनेक गैरसमज आहेत, त्याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर मिशन रेबीज ही जी संस्था आहे ती गेली अनेक वर्ष म्हणजे जवळपास 13 वर्ष या सगळ्या जनजागृतीचं काम करते आणि केवळ सिंधुदुर्गच नाही तर जगभरात या संस्थेचं काम आजतागायत चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या संस्थेचे शिक्षण अधिकारी आणि सिंधुदुर्ग प्रमुख अमित नाईक सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याचकडून त्यांच्या या मिशनबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया. सर, आपलं स्वागत कोकण सात लाईव्हमध्ये. सर, आपण म्हणतो की कुत्रा चावला की रेबीज होतो, पण रेबीज म्हणजे नेमकं काय आणि तो कसा होतो, त्याची लक्षणं काय, याबद्दल काय सांगाल? रेबीज हा एक विषाणूजन्य रोग आहे आणि हा विषाणू निर्जीव असतो, सजीव नसतो. आणि हा विषाणू येतो कुठून, तर आपल्याकडे घरामध्ये पाळलेले जनावर असतात. उदाहरणार्थ कुत्रा हा घरामध्ये पण असतो आणि बाहेर आपण भटके कुत्रे पण भरपूर प्रमाणात बघतो. तर कुत्रा हा असा प्राणी आहे ज्यामुळे आपल्याला 98% माणसाला, व्यक्तींना किंवा इतर जनावरांना जो रेबीज होतो तो 98% रेबीज हा फक्त कुत्रा चावल्यामुळे होतो, डॉग बाईटमुळे. आणि हा होतो कसा ते महत्त्वाचं आहे, कारण हा जो रोग आहे, हा रोग जो आहे हा विषाणूजन्य रोग आहे आणि हा निर्जीव आहे, हा सजीव नसतो. आणि हा आपल्याकडे 98% रेबीज जो आहे हा फक्त डॉग बाईटमुळे होतो, कुत्रा चावल्यामुळे. आपल्याकडे बघितलं असेल, घरामध्ये कुत्रा आपण पाहतो, बाहेर भटके कुत्रे असतात, त्याच्यामुळे पण हा आजार आपल्याला होऊ शकतो. तर मुळात जो आजार आहे, हा रोग आहे, हा 98% कुत्र्यामुळे का? कारण आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये जिथे माणूस आहे तिथे कुत्रा आहे, त्याच्यामुळे. पण मुळात आपण हा विचार कधी केला आहे का? म्हणजे आपण म्हणतो की कुत्रा चावला की रेबीज होतो, कुत्रा चावला की रेबीज होतो, आपला हाच समज आहे. पण आपण कधी हा विचार केला की या कुत्र्याला रेबीज कोणापासून होतो? नाही. तर हा जो रेबीज आहे हा कुत्र्याला होतो जंगली प्राण्यांपासून. कारण आपल्या आजूबाजूला, म्हणजे जंगली प्राणी, आपण म्हणतो की जंगली प्राणी जंगलामध्ये असतात तर ते आपल्याकडे कसे येतील, पण आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरामध्ये सुद्धा जंगली प्राणी आहेत, आपण त्यांना नजरअंदाज करू शकत नाही. उदाहरणार्थ माकड आहे, मुंगूस आहे, त्यानंतर कोल्हा, सध्या आपल्याकडे कोल्ह्यांचं प्रमाण हळूहळू वाढत चाललेलं आहे. त्यानंतर ससा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटवाघूळ. आपल्या पृथ्वीवर जर रेबीज कुठून आला तर तो वटवाघूळ. वटवाघूळ चावल्यामुळे हा रेबीज सगळ्या प्राण्यांमध्ये पसरत जातो. आणि कुत्राच का? आपल्याकडे कुत्रा जर गाईला चावला तर हा रोग जो आहे हा गाईला सुद्धा होतो. कुत्रा मांजराला चावला तर हा रोग मांजराला सुद्धा होतो. कुत्रा एखाद्या व्यक्तीला चावला तर हा रोग व्यक्तीला सुद्धा होतो. पण आपण कधी ऐकलंय का की गाय कोणाला जाऊन चावते? नाही. कुत्र्याचा गुणधर्म आहे चावणं. मग तो काय करतो की ज्यावेळी त्याला जो रोग होतो, हा रोग झाल्यानंतर तो, आपण म्हणतो की रेबीजचा समानार्थी शब्द म्हणजे आपण जो रेग्युलर आपल्या व्यवहारामध्ये वापरतो तो म्हणजे पिसाळलेला, इन शॉर्ट रेबीज. मग हा पिसाळलेला कुत्रा काय करतो की जो समोर दिसेल, गाई गुरं दिसतील, मांजरं दिसतील, बकऱ्या दिसतील, कोणी माणसं दिसतील, त्यांना जाऊन तो चावतो आणि हा रेबीज एकामधून दुसऱ्यामध्ये ट्रान्सफर होत जातो. तर आपल्याकडे रेबीज हा जो रोग आहे याच्यावर अजूनही जगभरात कुठेही औषध नाही. म्हणजे हा जो रेबीज आजार आहे हा बरा होऊ शकत नाही. 100% रेबीज रोगामध्ये माणसाचा, जनावरांचा मृत्यू होतोच होतो, त्याच्यावर औषध नाही. पण 100% हा प्रिव्हेंटेबल पण आहे. म्हणजे जर 100% माणसाचा मृत्यू होऊ शकतो, पण 100% आपण, आपल्याला रेबीज होऊ नये किंवा इतर जनावरांना रेबीज होऊ नये म्हणून आपण त्याची काळजी सुद्धा घेऊ शकतो. तर ती काळजी म्हणजे काय? तेही म्हणजे आपण जे वॅक्सिन करतो ती म्हणजे त्यांची प्रिकॉशन, ती त्यांची काळजी घेतली जाते. आता रेबीज हा जो रोग आहे हा आपल्याला का होतो? कारण आपल्याला अजूनही भरपूर गैरसमज आहेत, अजून अज्ञान आहे. रेबीज कसा होतो याबद्दल अजूनही आपल्याला माहिती नाही आहे. मग हे माहिती असणं गरजेचं आहे. तर आता रेबीज हा प्रत्येक कुत्र्यामध्ये आपल्याला सापडत नाही. म्हणजे
कुत्र्याला रेबीज कुठून होतो? जर जंगली जनावर चावलं तरच. आता भटके कुत्रे आहेत, सगळ्या भटक्या कुत्र्यांमध्ये रेबीज नसतो. 100 मध्ये एखाद्या दुसऱ्या कुत्र्यामध्ये रेबीज असतो. मग हा जो रेबीज आहे, हा रेबीज त्याच्यामध्ये असला आणि हा कुत्रा जर एखाद्या व्यक्तीला चावला तरच त्या माणसाला रेबीज होईल. इतर नॉर्मल कुत्रा चावला म्हणून रेबीज होऊ शकत नाही. बरोबर. हे त्याच्यामागचं कारण आहे. आणि हा होतो कसा? तर त्याच्या तोंडामध्ये जी लाळ असते, या लाळेमध्ये हे विषाणू असतात. आणि ज्यावेळी एखादा कुत्रा चावतो, चावल्यानंतर माणसाला जखम होते, ह्या जखमेवर त्याच्या तोंडातली लाळ लागलेली असते. आणि ह्या लाळेमध्ये जो विषाणू असतो, म्हणजे आपण एक थेंब जरी लाळेचा आपण मायक्रोस्कोप खाली धरला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला लाखो प्रमाणात व्हायरस दिसतो. मग हा व्हायरस त्या जखमेमधून आपल्या शरीरात शिरतो. आणि शरीरात शिरल्यानंतर आपल्या शरीरामध्ये नर्व्स असतात. मग ह्या नर्व्समधून तो हळूहळू चालत चालत त्याचा शेवटचा स्टॉप म्हणजे मेंदू. मग तो हळूहळू मेंदूपर्यंत पोचतो. आणि मेंदूपर्यंत पोचल्यानंतर माणसाला किंवा जनावरांना रेबीज होतो. म्हणजे आपण जे म्हणतो की पिसाळतात. तर ज्यावेळी तो रेबीज रोग आहे, विषाणू आहे, हा ज्यावेळी मेंदूपर्यंत पोचतो त्यावेळी मग त्यांना रेबीज होतो. बरं, आता एखादा कुत्रा पिसाळलाय हे नेमकं कसं ओळखावं? कारण अनेक आपल्या आजूबाजूला कुत्रे असतातच, तर त्यांना आपण आयडेंटिफाय कसं करावं? आपल्या आजूबाजूला पण कुत्रे असतात. आता आपल्या घरामध्ये सुद्धा कुत्रा असतो. आता एखादं मुंगूस चावलं किंवा एखादं वटवागूळ चावलं तर त्याची जखम एकदम छोटी असते. ही जखम आपल्याला दिसत नाही बाहेर. हळूहळू त्याच्यामध्ये थोडे थोडे बदल घडत जातात. त्यांना ताप येतो, त्यांना वॉमिटिंग्स होतात. पण यामध्ये आपण आयडेंटिफाय करू शकत नाही की त्याला रेबीज झालाय. रेबीज कधी समजतो? माणसाला सुद्धा रेबीज कधी समजतो? ज्यावेळी त्याला तो एकदम ॲग्रेसिव्ह होतो, मोठ्या मोठ्याने किंचाळायला लागतो, ओरडायला लागतो. तसंच कुत्रासुद्धा आक्रमक होतो ज्यावेळी तो इतरांना चावायला जातो. म्हणजे जे कोण समोर दिसेल त्याला चावायला जातो. आणि त्याच्या तोंडातून लाळ पडत असते. म्हणजे कंटिन्युअस ती असते? हां, कंटिन्युअस त्याच्या तोंडातून ती लाळ पडत असते. त्याचं कारण का? कारण त्यांना एक थ्रोट इन्फेक्शन होतं रेबीजमध्ये. जो घसा आहे, हा घसा आतून पूर्णपणे त्याची सालं निघालेली असतात, तो सोललेला असतो. त्यामुळे त्यांना एवढं पेन होत असतं की पाणी जरी प्यायला गेले तरी ते त्यांना सहन होत नाही. कारण ते आतमध्ये घोटायचं असतं. जेवण जेवायचा प्रयत्न केला तरी ते आतमध्ये घोटायचं असतं, ते त्यांना जेवता येत नाही. लाळसुद्धा स्वतःची घोटू शकत नाही. मग ती लाळ तोंडातून बाहेर पडत असते. थोडासा त्यांना न खाल्ल्यामुळे, न काही पाणी पिल्यामुळे त्यांना थोडासा विकनेस येतो. ते चालताना थोडेसे पॅरालाइज झाल्यासारखे चालतात. त्याच्यानंतर त्यांचा जो जबडा आहे हा कायम उघडा राहतो. तो जबडा त्यांचा बंद होत नाही. आणि ती लाळ पडत असते आणि तो एका जागेवर शांत बसू शकत नाही. तो धावत असतो कारण ते त्याला पेन होत असतं. मग तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर फक्त फिरत असतो आणि जो कोण समोर येईल त्याच्या अंगावर धावून जाऊन त्याला चावायचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्या आजूबाजूला जे भटके कुत्रे असतात किंवा आपल्या घरामध्ये जो कुत्रा असतो त्यांना बरोबर समजतं की या कुत्र्याला रेबीज झालाय. ते कुत्रे त्याच्या जवळ जाणार नाहीत. ते त्याला लांबूनच त्याला भुंकत राहणार किंवा त्याला आपल्यापासून लांब करत राहणार, असं आहे. मग या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला समजतं की या कुत्र्याला रेबीज असू शकतो. आपण डायरेक्ट आयडेंटिफाय करू शकत नाही की कन्फर्म याला रेबीज आहे. आपण फक्त एक शक्यता जी आहे ती फक्त आपण वर्तवू शकतो की याला रेबीज आहे. मग आपण आमची टीम आहे जी 24 तास 365 दिवस काम करत असते. मग आमचा हेल्पलाईन नंबर सुद्धा आहे, त्यावर तुम्ही कॉल करून तुम्ही सांगू शकता की आमच्या इथे असा एक रेबीजचा कुत्रा आम्हाला आढळला आहे, संशयित आहे. मग त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो आपण. बरोबर. सर, आता तुम्ही कुत्र्यांबाबत सांगितलेत की कुत्र्यांमध्ये काय लक्षणं आपल्याला आढळून येतात त्याला रेबीज झाला तर. मग माणसांमध्ये काय असे बदल दिसतात? माणसं कशा पद्धतीनं वागतात त्याबद्दल काय सांगाल? आता रेबीज हा जो रोग आहे हा ज्या व्यक्तीला होतो त्याचा अक्षरशः दुर्दैवी आणि तडफडून त्याचा मृत्यू होतो. म्हणून भरपूर अशा संस्था आहेत किंवा आपण त्याच्यासाठी जे काम करतो अशा व्यक्तींचा त्याच्यामध्ये मृत्यू होऊ नये. एखाद्या व्यक्तीचा भले तो कोणी असेल त्याचा तडफडून दुर्दैवी मृत्यू होऊ नये. तर होतं काय की सुरुवातीला ताप यायला सुरुवात होते माणसाला आणि ताप आल्यानंतर आपण नॉर्मली डॉक्टरकडे जातो. डॉक्टरकडे गेल्यानंतर व्हायरल फीवर असू शकतो म्हणून डॉक्टर काही औषधं आपल्याला लिहून देतात. आपण घरी येतो. त्यानंतर काही दिवस गेल्यानंतर सुद्धा हा ताप कमी होत नाही तर हा ताप वाढत जातो
आणि हा ताप रेबीजमध्ये जो ताप येतो हा 104 डिग्रीच्या वरती सुद्धा जातो. याच्यामध्ये काही जणांचं अटॅकमुळे सुद्धा मृत्यू येतो. पण हा ताप 104 डिग्रीच्या वरती जातो आणि हा जवळजवळ 14 आठवड्यापर्यंत राहतो. हा ताप उतरत नाही. मग डॉक्टर सांगतात की तुम्ही एक काम करू शकता की तुम्ही निमोनिया असू शकेल, टायफॉईड असू शकेल किंवा मलेरिया असू शकेल, तुम्ही ब्लड टेस्ट करा. ब्लड टेस्टमध्ये रेबीज मिळत नाही, कारण तो निर्जीव व्हायरस आहे. तो आपली जागा करून तो मेंदूच्या दिशेने वाटचाल करतो. ब्लड टेस्टमध्ये रेबीज मिळत नाही. हळूहळू माणूस अक्षरशः म्हणजे जसजसा तो व्हायरस आपल्या मेंदूपर्यंत मेंदूच्या दिशेने जातो तसतसं मग त्याला पेन होतं आणि कसं तरी म्हणजे तो व्हायरस ज्यावेळी त्याच्या मेंदूपर्यंत पोचायचा प्रयत्न करतो त्यावेळी त्याचा मेंदू काम करत नाही, म्हणजे कंट्रोल पूर्णपणे सोडून देतो. आता आपला मेंदू काय करतो की मला बोलायचं आहे, मला हात वर करायचं आहे, मला काही काम करायचं आहे, हे ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत हे मेंदू देतो. आणि हा रेबीज व्हायरस काय करतो की आता समजा जर एखाद्या व्यक्तीला रेबीज आहे किंवा एखाद्या कुत्र्याला रेबीज आहे आणि त्या कुत्र्याला रेबीज झाल्यानंतर तो पिसाळतो आणि इतरांना चावायला जातो. तो का चावतो? कारण जो रेबीजचा व्हायरस आहे हा पूर्णपणे मेंदूला कॅप्चर करतो आणि त्याचं म्हणणं असं असतं त्या व्हायरसचं की मला मरायचं नाही आहे, मला अजून जगायचं आहे. कारण तो कुत्रा जर मेला तर तो रेबीज तिथेच नष्ट होईल, पण तो रेबीज तिथे नष्ट व्हायला देत नाही. तो म्हणतो की मला जगायचं आहे. मग तो काय करतो की मेंदू कंट्रोल करून तो सांगतो की जा त्या कुत्र्याला चाव. मग तो त्या कुत्र्याला जाऊन चावतो आणि ज्यावेळी एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याला चावतो मग तो व्हायरस ट्रान्सफर होतो. असं होतं. मग हे ट्रान्सफर होत जातं. मग काय होतं की माणसाला ज्यावेळी लास्ट स्टेज येते त्यावेळी माणूस किंचाळायला लागतो, मोठमोठ्याने ओरडायला लागतो, कारण तो मेंदू पूर्णपणे कॅप्चर करतो आणि त्याला सहन होत नाही. मग हळूहळू काय होतं की माणूस पूर्णपणे म्हणजे आम्ही असे पेशंट पण बघितलेत की नखाने भिंती खरवडणं, जमीन चावणं किंवा आपल्या घरातले जे व्यक्ती असतात म्हणजे त्यांना एवढं पण लक्षात राहत नाही की ही माझी मुलं आहेत, ही माझी बायको आहे, हे माझे आई वडील आहेत, यांना काहीही लक्षात राहत नाही. त्यांना फक्त त्यांच्यावर अटॅक करायचा असतो. मग काय करतात की अशा व्यक्तींना ज्यावेळी ही लक्षणं दिसतात की ॲग्रेसिव्ह होतात माणसं, त्यावेळी त्यांना एका वेगळ्या वॉर्डमध्ये ठेवलं जातं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आणि त्यांना हातापायाला पूर्ण टाईट बांधलं जातं जेणेकरून ते बाहेर पडणार नाहीत आणि कोणाला चावणार नाहीत. मग त्यांना बांधून ठेवलं जातं आणि रेबीजमध्ये माणूस असेल किंवा जनावर असेल 7 ते 15च्या दिवसावरती जगत नाहीत, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू होतो. पण हा मृत्यू अक्षरशः तडफडून होतो. म्हणून आम्ही सांगतो की रेबीज कोणालाही होऊ नये. बरोबर असं आहे. पण आता रेबीज होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी? म्हणजे आता एखादा कुत्रा चावला त्यानंतर कशा पद्धतीनं त्यावर उपचार करणं गरजेचं ठरतं? कारण त्यावर तुम्ही म्हटलात की कुठलंही अजून सोल्युशन आलेलं नाहीये. हो. ॲक्च्युली उपचार सांगण्या अगोदर मी काही चुका सांगेन ज्या आपण रेग्युलर लाईफमध्ये करतो. आता एखाद्या वेळी आपल्याला कुत्रा चावलाच, भले त्याला रेबीज आहे नाही आहे ही गोष्ट बाजूला ठेवा. एखादा कुत्रा चावल्यानंतर सगळ्यात पहिलं आपण काय करतो, आपण घाबरलेले असतो कारण जखम झालेली असते, आपल्याला ते दुखत असतं. तर आजूबाजूची जी माणसं आहेत ही माणसं काय करतात की बाजूला जी माती पडलेली असते ही माती त्या जखमेवर लावतात. आता फॉर एन एक्झाम्पल, माझ्या इथे हाताला जर कुत्रा चावलाय, इथे मला जखम झालेली आहे, ह्या जखमेवर लाळ आहे, ठीक आहे, आणि लाळेमध्ये तो मी सांगितल्याप्रमाणे व्हायरस आहे. लोक काय करतात की ती माती काढतात आणि त्या जखमेवर लावतात जेणेकरून ते रक्त थांबलं पाहिजे. त्याच्यानंतर समजा आपण कुठेही घराशेजारी असू तर घरातली माणसं हळद ही अँटीसेप्टिक मानली जाते. मग घरामध्ये जी हळद असते ती हळद आणून त्या जखमेवर लावली जाते. काही ठिकाणी पट्टी लावतात, क्रीम लावतात, ट्यूब लावतात, बँडेज गुंडाळलं जातं, टॉवेल गुंडाळला जातो, रुमाल गुंडाळला जातो. तर या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. या गोष्टी चुकीच्या काय आहेत? आता हळद अँटीसेप्टिक आहे तरी सुद्धा ती चुकीची काय आहे? कारण जी लाळ असते, जो व्हायरस असतो, आपण ज्यावेळी ती माती अप्लाय करतो, ज्यावेळी आपण ती हळद अप्लाय करतो त्यावेळी आपण ते व्हायरस आपल्या शरीरामध्ये दाबून टाकतो आणि जास्तीत जास्त व्हायरस आपल्या शरीरामध्ये निघून जातो आणि पसरतो. एक व्हायरस आपल्या शरीरामध्ये गेला, एक विषाणू जर आपल्या शरीरामध्ये गेला, एकाचे 2 होतात, 2चे 4 होतात, 4चे 8 होतात, असे ते वाढत जातात. आपण भरपूर प्रमाणात व्हायरस तो आतमध्ये दाबून टाकतो. म्हणून ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत.
त्यानंतर असा एक गैरसमज आहे की गावठी औषध केल्यामुळे हो. माणसाला रेबीज होऊ शकत नाही. अजून भरपूर गैरसमज आहेत. म्हणजे काही ठिकाणी आम्ही अशी पण माणसांबरोबर आम्ही लोकांबरोबर बोललो आहे, ते म्हणतात की एक परात ठेवली जाते, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं जातं आणि एक सुकी भाकरी दिली जाते त्यांच्या हातामध्ये. त्या परातीमध्ये आपला चेहरा बघायचा, त्याच्यामध्ये जर तो कुत्र्याचा चेहरा दिसला आणि ती चेहरा दिसल्यानंतर आपण भाकरी खाल्ली तर आपल्याला रेबीज होणार नाही. असे गैरसमज आहेत. याच्यामुळे आपल्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे असं राज्य आहे की ज्याच्यामध्ये 36% सगळ्यात जास्त रेबीजचं प्रमाण बघितलं जातं. हे ह्या गैरसमजामुळे असं आहे. आता आपलं सायन्स एवढं पुढे गेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सायन्सबरोबर चालणं खूप महत्त्वाचं आहे. गावठी औषधामुळे किंवा हे सगळं करून रेबीज बरा होऊ शकत नाही. कारण गावठी औषध कधी काम करतं? सगळ्याच कुत्र्यांना रेबीज नसतो. रेबीज नसलेला नॉर्मल कुत्रा, भटका कुत्रा जरी असेल तरी तो नॉर्मल असेल. नॉर्मल कुत्रा चावला, तुम्ही औषध पाणी नाही केलं तरी तुम्ही बरे होणार. पण रेबीज झालेला कुत्रा चावला आणि तुम्ही गावठी औषध केलं तर त्याला देवही वाचवू शकत नाही. त्यामुळे गावठी औषध करू नये. आणि या ज्या गोष्टी आहेत, माती म्हणा, हळद किंवा बँडेज वगैरे, ह्या अप्लाय करू नयेत. आपण फक्त एक सोपा उपाय आहे, कुत्रा चावल्यानंतर काय करावं जेणेकरून आपल्याला रेबीज होण्याचं प्रमाण जे आहे हे कमी होतं. ते जे आहे ते म्हणजे साबण आणि पाणी. ज्यावेळी कुत्रा चावल्यानंतर जी जखम होते त्याच्यावर जी लाळ असते, ही लाळ धुवून टाकणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण साबण आणि पाण्याने कमीत कमी 15 मिनटं आपण जखम ती व्यवस्थित स्वच्छ धुतली, ती जखम धुतल्यानंतर जवळजवळ 80 ते 85% रेबीजचे विषाणू तिथेच नष्ट होतात. हे कोणालाही माहिती नाही, पण आपण ते क्रिटिकल करून टाकतो. मोठा विषय सोपं करण्याऐवजी वाढवून ठेवतो. बरोबर. आणि मग ती जखम धुतल्यानंतर जवळजवळ 80-85% रेबीजचे विषाणू तिथेच नष्ट होतात. त्यानंतर सरळ आपण त्या जखमेवर काहीही न लावता आपण सरळ डॉक्टरकडे जाणं, सरकारी इस्पितळामध्ये जाणं किंवा तुमच्या जवळपास जे प्राथमिक आरोग्य केंद्र असतं तिथे जायचं आहे आणि तिथे प्रॉपर इंजेक्शन्सला सुरुवात करायची आहे. आज जर कुत्रा चावला तर आजच 24 तासाच्या आत डॉक्टरकडे जाणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळी आपण वेळ काढतो, आज नाही जायचं आहे, उद्या जाऊया किंवा परवा जाऊया, तोपर्यंत हा रेबीजचा विषाणू आपल्या मेंदूच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात करतो. काही केसेसमध्ये 1.5-2 दिवसामध्ये किंवा फार तर फार 4 दिवसांमध्ये माणसांना रेबीज होऊ शकतो. अशा पण केसेस आहेत की ज्यांना 1.5-2 वर्षानंतर सुद्धा रेबीज झालेला आहे. ते डिपेंड्स की किती रेबीजचा व्हायरस तुमच्या शरीरात गेलाय आणि कुत्रा कुठे चावलाय. जर पायाला चावला तर तिथून मेंदू आपला भरपूर लांब आहे, मग तिथून मेंदूपर्यंत व्हायरस जाण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर असं क्रिटिकल करण्यापेक्षा जखम 15 मिनटं स्वच्छ साबण आणि पाण्याने धुवा आणि सरळ डॉक्टरकडे जाऊन, आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे. 14 इंजेक्शन 21 इंजेक्शन जी पोटामध्ये दिली जायची, बेंबीवर दिली जायची, आता तसं नाही आहे. आता दंडावर इंजेक्शन दिली जातात आणि ही इंजेक्शन अजिबात दुखत नाहीत. कारण काही जुनी माणसं अशी सांगतात आम्ही इंजेक्शनला घाबरतो म्हणून आम्ही इंजेक्शन घ्यायला जात नाही. फोबिया असतो त्यांना. हां, हायड्रोफोबिया मीन्स आपलं जसं मी तुम्हाला बोललो की पाणी, हायड्रो म्हणजे पाणी, हायड्रोफोबिया म्हणजे पाण्यापासून भीती. पाण्यापासून भीती का? कारण त्यांना ते पाणी प्यायला भीती वाटते, कारण त्यांना थ्रोट इन्फेक्शन असतं. बरोबर. मग ते पाणी प्यायला बघत नाही, म्हणून त्यांना हायड्रोफोबिया असं म्हणतात. तर हा जो विषय आहे हा क्रिटिकल करण्यापेक्षा आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये, आता कुत्रा चावला म्हणून आपण डॉक्टरकडे जाणं हे योग्य आहेच, पण जर त्यांचं नख लागलं, कुत्र्याचा स्क्रॅच आला म्हणजे नखाचा ओरखडा आला, तरीसुद्धा आपण डॉक्टरकडे जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, ही लहान मुलं कुत्र्यांबरोबर खेळत असतात, मांजरांबरोबर खेळत असतात. मांजरांना सुद्धा रेबीज होतो, मांजरापासून माणसाला सुद्धा रेबीज होतो. मग ती नखं लागल्यानंतर आपल्याला नखांमधून सुद्धा हा रेबीजचा विषाणू आपल्या शरीरात जाऊ शकतो. म्हणून नख लागल्यानंतर जर रक्त येत असेल तर डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. पण सर, जेव्हा हे सगळे प्राणी आपल्या घरातच फिरत असतात, मग त्या पाळीव प्राण्यांची नेमकी कशी काळजी घेणं गरजेचं असतं त्यांना रेबीज होऊ नये म्हणून? ॲक्च्युली रेबीज, जसं मी बोललो की रेबीज हा जंगली प्राण्यांपासून आपल्या पाळीव प्राण्यांमध्ये आणि पाळीव प्राण्यांपासून माणसामध्ये. मग आपली पाळीव प्राणी ही खूप महत्त्वाची आहेत.
आपण फक्त प्राण्यांना पाळतो, एक शौक, हो. आपल्याला आवड किंवा प्राण्यांवर प्रेम, बरोबर. याच्यासाठी आपण प्राणी घरामध्ये पाळतो. पण त्यांची तेवढी काळजी घेणं महत्त्वाचं आहे. जर हे जे रेबीज हा जो रोग आहे याला थांबवण्यासाठी, याला अडवण्यासाठी एक इंजेक्शन येतं ज्याला रेबीज रोग बंधात्मक लस असं म्हटलं जातं. ती लस जर आपण आपल्या पाळीव प्राण्यांना दिली, कुत्र्याला दिली, मांजराला दिली, गाई गुरांना सुद्धा देतात, ती जर लस त्यांना दिलेली असेल आणि एखादा पिसाळलेला कुत्रा जर त्याला येऊन चावला किंवा एखादा जंगली जनावर जर येऊन त्यांना चावलं तरी त्यांना रेबीज होत नाही. पण हाच कुत्रा जर आपण विदाऊट वॅक्सिनेशन ठेवला, म्हणजे त्याला इंजेक्शन दिलं नाही, लस दिली नाही, आणि त्याला जर कुत्रा येऊन पिसाळलेला कुत्रा येऊन चावला किंवा जंगली प्राणी येऊन चावला तर त्याला 5 इंजेक्शन द्यावी लागतात त्या कुत्र्याला, रेबीज होऊ नये म्हणून. तो एका इंजेक्शनने थांबणारा नाही आहे, त्याला 5 इंजेक्शन द्यावी लागतात. आणि आपल्याकडे एका इंजेक्शनची किंमत 700 रुपये आहे. मग आपण 1 इंजेक्शन द्यायचं की 5 इंजेक्शन द्यायची हे त्यांनी ठरवायचं. बरोबर. मग कुत्रा चावल्यानंतर प्रिकॉशन घेण्यापेक्षा अगोदरच आपण प्रिकॉशन जर त्यांची घेतली, त्यांना वेळोवेळी लसीकरण केलं तर रेबीज त्यांच्यामध्ये येणार नाही आणि त्यांच्यापासून माणसांना रेबीज होणार नाही. पण आता हे लसीकरण असतं ते महिन्यातून एकदा करावं लागतं का प्राण्यांचं? नाही, हे अँटी रेबीज म्हणजे रेबीज रोग प्रतिबंधात्मक लस जी आहे ही वर्षातून एकदा दिली जाते. पण याच्यामध्ये सुद्धा डिपेंड्स की आता यावर्षी मी इंजेक्शन दिलं आहे, माझ्या पाळीव प्राण्याला मी इंजेक्शन दिलं आहे आणि 2-3 महिन्यानंतर, 1-3 महिन्यानंतर समजा जर एखादा पिसाळलेला कुत्रा येऊन जर त्याला चावला तर त्याला अजून 2 इंजेक्शन देणं महत्त्वाचं आहे. अगदी बरोबर. सर, तुम्ही आता बरीच महत्त्वाची माहिती दिलीत, पण एक मगाचा एक मुद्दा होता तो थोडासा राहिला. मी पुन्हा त्या प्रश्नाकडे येईन. तो म्हणजे जर आता कुत्रा माणसाला चावल्यानंतर माणसाला तो रेबीज होतो, मात्र माणसाकडून माणसाकडे हा रेबीज होऊ शकतो का? म्हणजे जर चावलं किंवा माणसाचं नख लागलं तर अशा पद्धतीनं हा रेबीज पसरू शकतो का? ॲक्च्युली म्हणजे कुत्रा चावायलाच पाहिजे किंवा त्याचं नख लागायलाच पाहिजे असं नाही आहे. आता समजा आपण रेग्युलर आपल्या व्यवहारामध्ये आपण वावरत असतो आणि आपल्याला कुठेतरी एखादा ब्लेडमुळे कट झालेलं असतं किंवा आपल्या नखांची इथे आजूबाजूला जी सालं निघालेली असतात ती एक प्रकारची जखमच आहे. किंवा मच्छर चावल्यानंतर आपण स्क्रॅच करतो त्यावेळी सुद्धा आपल्याला थोडेसे ओरखडे येतात. बरोबर. या ठिकाणी जर लाळ असते, ही लाळ जर त्या ठिकाणी जर लागली, त्या जखमेवर जर लागली तरी सुद्धा तिथून आपल्याला रेबीज होऊ शकतो. आणि आपल्या घरातल्या कोणत्या तरी सदस्याला जर व्यक्तीला कोणाला रेबीज झालेला असेल आणि आपण त्याच्याबरोबर वावरतोय तर त्याची लाळ आपल्याला लागू शकते किंवा ती लाळ जमिनीवर सुद्धा पडलेली असते, आजूबाजूला कुठे आपण वावरत असतो तिथे सुद्धा पडलेली असते. म्हणून पूर्वीच्या काळी लोक त्यांना एका वेगळ्या खोलीमध्येच बंद करून ठेवायचे. तर ती लाळ जी आहे ही लाळ आपल्याला लागता कामा नये म्हणून प्रिकॉशन घ्यायला हवी. जर एखाद्या वेळी ती लाळ जर जखमेवर कुठेही लागली, आपल्याला समजत नाही, मग त्या ठिकाणाहून आपल्याला रेबीज होऊ शकतो. खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलात हा, आणि त्यावर बोलणं खरं तर गरजेचं आहे. आणि हेच काम करते की आता मिशन रेबीज ही संस्था जनजागृतीचं काम असेल तर सगळ्यात आधी नाव येतं ते मिशन रेबीजचंच अर्थात. तर तुम्ही या संस्थेशी कसे जोडला गेलात आणि गेल्या 13 वर्षात तुम्ही हे सगळं काम करतात, तर तुमची संस्था यासाठी कशा पद्धतीनं ग्राउंड लेवलवर उतरून काम करते? ॲक्च्युली ही जी संस्था आहे ही पूर्ण जगभरात पसरलेली आहे आणि जगभरात याचं नाव आहे WVS म्हणजे वर्ल्ड वाईड वेटरनरी सर्व्हिस. आणि आपल्या भारत देशामध्ये त्याची जी सुरुवात करण्यात आली 13 वर्षापूर्वी ते मिशन रेबीज या नावाने सुरुवात करण्यात आली. आणि गेली 13 वर्ष मिशन रेबीज ही संस्था गोव्यामध्ये ग्राउंड लेवलवर काम करत आहे. आणि त्याचा रिझल्ट म्हणजे आज गोवा राज्य हे पूर्णपणे रेबीज फ्री स्टेट आहे. गोवा राज्यामध्ये एकही ॲनिमल डेथ झालेली नाही गेल्या 5 वर्षामध्ये, ना ह्युमन डेथ झालेली आहे. म्हणून गोवा इट्स अ फर्स्ट रेबीज फ्री स्टेट इन इंडिया हे WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने डिक्लेअर केलं आहे. मग त्यांनी विचार केला की गोवा राज्य आपलं रेबीज फ्री झालेलं आहे, मग आपल्याला पूर्ण आता भारत देश हा रेबीज फ्री करायचा आहे. मग गोवा बॉर्डरला लागून आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. मग या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. मग
इथे आपण कोणत्या प्रकारे काम करू शकतो. आता मिशन रेबीज 3 टप्प्यामध्ये काम करतं. पहिलं म्हणजे शैक्षणिक जनजागृती म्हणजे एज्युकेशन कॅम्पेन. आतापर्यंत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग, हे एका रेषेत आहेत. तर यामध्ये ज्या शाळा आहेत, महत्त्वाचं म्हणजे आता जी नवीन जी पिढी तयार होते, या पिढीला समजणं गरजेचं आहे. बरोबर. मग त्याच्यासाठी मिशन रेबीज प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मुलांना या रेबीज रोगाबद्दल माहिती देतं. कुत्रा, मांजर यांच्याशी आपण कसं खेळलं पाहिजे, त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे. लहान मुलं फार तर फार दगड मारतात, त्याच्यावर काठी मारतात किंवा कुत्रा दिसला की धावत पळत जातात, त्याच्यामुळे कुत्रा त्यांच्या मागे लागतो आणि त्यांना चावतो. तर या गोष्टी करू नका. कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी करू नयेत, ह्या मुलांना शिकवल्या जातात आणि आताची पिढी घडवायचं काम मिशन रेबीज करतं. आतापर्यंत जवळजवळ 450 शाळांमध्ये मिशन रेबीजने भेट दिली आणि मुलांना शिकवण्याचं काम केलं. जवळजवळ 10,500 मुलांना आतापर्यंत शिक्षण दिलेलं आहे रेबीजबद्दल. त्याचबरोबर ग्रामसभा असतील किंवा आपल्या महिला बचत गट आहेत, अंगणवाडी आहेत, या ठिकाणी जाऊन सुद्धा मिशन रेबीज वेळोवेळी त्यांची शैक्षणिक मार्गदर्शन करते. त्याचप्रमाणे आपल्या म्हणजे जिथे कम्युनिटीज मिळत नाहीत, जिथे सभा मिळत नाहीत, तर त्या गावागावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरोघरी दरवाजामध्ये जाऊन मिशन रेबीज त्यांना शिकवण्याचं काम करते की काय करायचं आहे, काय करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॅक्सिनेशन. मी जसं बोललो की आपल्या घरामध्ये आपण कुत्रा पाळतो पण त्याची काळजी घेत नाही, त्यांना इंजेक्शन्स देत नाही. का? कारण त्यांची इंजेक्शनची कॉस्ट ही खूप जास्त आहे. गावांमध्ये एका घरामध्ये 4-4, 5-5 कुत्रे असतात. ते कॅरी करू शकत नाहीत कुत्र्याला हॉस्पिटलपर्यंत किंवा डॉक्टरांना बोलवणं सुद्धा हे थोडंसं कॉस्टली होऊन जातं. म्हणून मिशन रेबीज ही जी संस्था आहे, ही संस्था हे वॅक्सिन फ्री ऑफ कॉस्ट प्रत्येकाच्या घरोघरी पोचवतं. तुमच्याकडे 1 कुत्रा असू दे किंवा 10 असू दे, त्यांना मोफत इंजेक्शन देण्याचं काम मिशन रेबीज करतं. आणि ही वॅक्सिनेशन टीम जी आहे यांना म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ते वॅक्सिन देणं, कुत्रा किती रागीट आहे, किती शांत आहे, त्यांना खरंच वॅक्सिनेशन टीमला हॅट्स ऑफ आहे. कारण ते जे काम करतात त्याच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे सर्व्हिलियन्स टीम. सर्व्हिलियन्स म्हणजे आमचा एक हेल्पलाईन नंबर आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही जर कॉल केलात की आमच्या एरियामध्ये असा एक कुत्रा आहे ज्याला कदाचित रेबीज असू शकतो, मग आमची टीम तिथे जाते, त्याला आयडेंटिफाय करते की त्याला रेबीज आहे की नाही. जर त्याला रेबीज असेल तर लगेच तिथून त्याला पकडून त्याला पिंजऱ्यामध्ये घालून आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये घेऊन जातो, पणजीला, जिथे आमची हेड ऑफिस आहे. तिथे आम्ही घेऊन जातो, त्याची टेस्ट करतो आणि ती टेस्ट केल्यानंतर आम्हाला कळतं की तो पॉझिटिव्ह होता की निगेटिव्ह होता. कारण जिवंतपणी त्यांची टेस्ट आम्ही करू शकत नाही. एक 7 ते 15 दिवस हा कुत्रा जिवंत राहतो. ज्यावेळी तो मरतो त्यावेळी आम्ही त्यांचं पोस्टमॉर्टम करतो आणि त्याच्यामध्ये ते आयडेंटिफाय होतं. तर या प्रकारे मिशन रेबीज आहे हे आता गेली 1 वर्ष आम्ही याच्यामध्ये काम करतोय. आणि हे काम केल्यानंतर एक मनाला एक शांतता मिळते की बाकी कुत्र्यांना, इतर जनावरांना तर रेबीज होत असतो, पण एक महत्त्वाचं म्हणजे की सिंधुदुर्गामध्ये गेल्या वर्षात एका वर्षामध्ये एकही ह्युमन डेथ झालेली नाही. आणि हेच सॅटिस्फॅक्शन आम्हाला मिळतं की रेबीज सारख्या भयानक रोगामुळे कोणाचाही व्यक्तीचा मृत्यू होता कामा नये. आणि यासाठीच आम्ही दिवस रात्र काम करतोय. तुमचं काम खरंच सर खूप मोठं आणि महत्त्वाचं सुद्धा आहे आमच्या सगळ्यांसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं. पण तुम्ही हे सगळं काम करत असताना तुम्हाला सुद्धा अनेक अडचणी येत असतील, तर त्या अडचणी कुठल्या असतात किंवा स्वतःची सुद्धा काळजी घेणं फार त्यावेळी गरजेचं ठरतं, तर ती काळजी कुठली घ्यावी लागते? गेल्या वर्षी 28 सप्टेंबर 2022 या रोजी आम्ही सिंधुदुर्गामध्ये वॅक्सिनेशन आणि मिशन रेबीजचं जे पूर्णपणे काम आहे याला आम्ही सुरुवात केली. थोडासा गोड अनुभव आणि थोडासा तिखट, कारण अजूनपर्यंत लोकांना माहीत नाही आहे की मिशन रेबीज काय आहे. आणि ही माणसाची येतात, म्हणजे असे भरपूर अनुभव आहेत की आमची वॅक्सिनेशन टीम जी घरोघरी जाते, प्रत्येकाच्या दारोदारी जाते कुत्र्यांना इंजेक्शन देण्यासाठी, लोक घाबरतात. कारण आपल्याकडे आता भरपूर असे इन्सिडेंट होतात, चोऱ्या होतात किंवा अजून काही होतं, तर लोक घाबरतात. लोकांना माहिती नाही की हे कोण आहे.
मग त्यांना असं वाटतं की हे इंजेक्शन जे आहे हे विषारी इंजेक्शन आहे, याच्यामध्ये पॉयझन आहे, म्हणजे हे इंजेक्शन आपल्या कुत्र्याला दिल्यानंतर आपला कुत्रा मरून जाईल आणि नंतर मग यांना चोरी करायला सोपं पडेल. तर तसं नाही आहे. मला सिंधुदुर्गवासियांना हेच सांगणं आहे की मिशन रेबीज ही फक्त सिंधुदुर्ग पुरता मर्यादित नाही आहे. ही इंटरनॅशनल लेवलची NGO आहे जी तुमच्यासाठी एवढे दिवस रात्र काम करते. तर तुमच्या घरामध्ये जे कोण कुत्रे असतील, जे कोण पाळीव जनावरं असतील, त्यांना तुम्ही इंजेक्शन द्या, त्यांना तुम्ही वॅक्सिन द्या. तर याच्यासाठी आम्ही काम करतो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोचू शकू. आणि काही ठिकाणी अशा पण गोष्टी घडल्या आहेत की इंजेक्शन दिल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये ते कुत्रे दगावलेत. मग त्याचं ब्लेमसुद्धा मिशन रेबीजवर येतं की तुमच्या इंजेक्शनमुळे आमचे कुत्रे मरत आहेत. तर असं नेमळे एक गाव आहे आपल्याकडे, त्या नेमळे गावामध्ये सुद्धा अशी एक घटना घडली होती की एका एरियामध्ये 4 कुत्रे दगावले होते इंजेक्शन नंतर. तर त्यांनी ब्लेम केला होता की असं असं तुमच्या इंजेक्शनमुळे होत आहे. तर मी आणि माझी टीम आम्ही तिथे पूर्ण सर्वे केला त्या पूर्ण गावामध्ये. तर तो एकच एरिया असा होता की जिथे त्या 4 डेथ झाल्या होत्या. आणि ज्यावेळी आम्ही लोकल डॉक्टरना इथून घेऊन गेलो तिथे आणि जे आयडेंटिफाय केलं, तर तो जो आहे म्हणजे ते जे कुत्रे दगावलेत हे गॅस्ट्रोमुळे गेले, ते इंजेक्शनमुळे गेलेले नाही आहेत. आणि म्हणून मी लोकांना प्रत्येक ठिकाणी म्हणजे ग्रामपंचायतमध्ये जातो किंवा इतर ठिकाणी ज्यावेळी आम्ही जातो, शाळेमध्ये जातो, तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना एवढंच सांगतो की जर इंजेक्शन दिल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये जर तुमचा कुत्रा मरत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. त्या कुत्र्याची विल्हेवाट लावू नका, तुम्ही आम्हाला सांगा. त्या कुत्र्याचा आम्ही पोस्टमॉर्टम करू शकतो आणि आपण जे काय जो कुत्रा जो दगावला आहे तो कोणत्या कारणामुळे दगावला हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. कारण हे जे इंजेक्शन आहे हे कुत्र्याला वाचवण्यासाठी आहे, कुत्र्याला मारण्यासाठी नाही. जेणेकरून कुत्र्याला रेबीज होऊ नये याच्यासाठी आहे. आणि हे तुमच्यासाठीच आहे, जेणेकरून तुमच्या घरातल्या पाळलेल्या कुत्र्यामुळे तुम्हाला रेबीज होऊ नये यासाठी आहे. तर अशा काही घटना घडतात आणि असा काही विषय होतात, पोलीस केससुद्धा होते. पण आम्हाला चांगलं काम करायचं आहे तर आम्ही थांबणार नाही. आम्ही हे करत राहणार, भले कितीही प्रॉब्लेम्स जरी आले. कारण मी लोकांना ब्लेम करू शकत नाही. कारण जसजसं वर्ष वाढत जातील, आता गोवा राज्य आहे, गोवा राज्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर पिवळा टी शर्ट घालून पिवळं टी शर्ट घालून ज्यावेळी तुम्ही बघाल त्यावेळी तुम्हाला माहिती पडेल की या मिशन रेबीजची हे आहेत. आणि आमच्याकडे असे रूल्स आहेत आणि हे रूल्स खूप कडक आहेत. कोण समजा जर आता आम्ही कुठच्याही गावामध्ये जर गेलो आणि तिथे एखादी लेडीज उभी असेल आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की त्या लेडीजने सांगितलं की आमच्या कुत्र्याला इंजेक्शन द्यायचं आहे, तर जोपर्यंत कोणी जेंट्स तिथे येत नाही तोपर्यंत आम्ही पुढे जात नाही. म्हणजे एवढं मिशन रेबीजला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमची पायरी ठेवूनच तुम्ही वागायचं आहे. त्याच्यामुळे मिशन रेबीजवर कोणीही ब्लेम करू शकत नाही. आणि जर ब्लेम करत असेल तर आपण नक्कीच त्याच्यावर विचार करू शकू आणि त्याप्रमाणे आपण काम करू शकू. फार महत्त्वाचं काम करताय सर. मिशन रेबीजविषयी तर आम्ही ऐकलं, पण सर तुमच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही या संस्थेशी कसे जोडला गेलात आणि ते इतकी वर्ष झाली तुम्ही काम करतायत, तर तुमचे अनुभव काय आहेत? म्हणजे मी मगाशी सुद्धा तुम्हाला एकदम सुरुवातीला आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा विचारलेलं की असे काही तुम्हाला माणसं तुम्ही बघितली आहेत का ज्यांची वागणूक पूर्णपणे बदलली आहे? ते तुम्ही सगळं कसं काय हाताळता? कारण जेव्हा एखाद्याला लागतं तेव्हा सुद्धा आपल्याला त्याच्याबद्दल वाईट वाटतं, माणुसकी म्हणून आपल्याला ती जाणीव असते. पण रेबीज झाल्यानंतर अशी माणसं आपण बघतो, त्यावेळी ते कसं डील करता तुम्ही? ही सगळी सिच्युएशन कशी हाताळता? तसं बघायला गेलं तर आता मिशन रेबीज ही जी संस्था आहे, सुरुवातीपासूनच प्राण्यांबद्दल मला खूप ओढ होती. कारण मिशन रेबीजला जॉईन व्हायच्या अगोदर एक वाइल्डरनेस सर्वायवल्स नावाचा एक ग्रुप आहे, ज्याचा मी स्वतः ऑर्गनायझर आहे, फाउंडर आहे. तर आम्ही वाईल्ड ॲनिमलसाठी काम करायचो. आमची टीम जी आहे म्हणजे माझे सहकारी आहेत, आम्ही जंगलामध्ये जाऊन ठिकठिकाणी जाऊन त्यांचा सर्वे करणं की आता किती पक्षी आहेत, किती प्राणी आपल्याला दिसत आहेत. कारण वर्षानुवर्ष वाईल्ड ॲनिमल्स आता कमी होत चालले. तर ती प्राण्यांची आवड होती आणि त्या आवडीनुसारच मी माझं मिशन रेबीज ज्यावेळी मी गोव्याला बघितलं की मिशन रेबीज ही भटक्या कुत्र्यांसाठी आणि पाळलेल्या कुत्र्यांसाठी काम करते,
जखमा त्यांना झालेल्या असतात, वोंड असतात, त्याच्यावर किडे पडलेले असतात, तर त्यांच्यावर ट्रीटमेंट करणं. तर ती एक गोष्ट मला खूप आवडली आणि मी असं ठरवलं की मला जर या संस्थेमध्ये जर मला काही काम मिळालं तर मी स्वतःला भाग्यवान समजेन. तर आमचे डिरेक्टर आहेत मिशन रेबीजचे मिस्टर मुरुगन अपू पिल्लई सर. त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, त्यांना आवडलं आणि त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर मग मी मिशन रेबीजला काम करायला सुरुवात केली. आणि काम करताना सुरुवातीला एवढं काही मला माहीत नव्हतं रेबीजबद्दल. मी जस्ट गुगलवर वगैरे सर्च केलेलं होतं, पण एवढं नॉलेज मला नव्हतं जे मला माझ्या सहकाऱ्यांकडून मला मिळालं. आणि ज्यावेळी कधी आम्हाला असं समजतं की या ठिकाणी एखादा पेशंट आहे ज्याला रेबीज झालेला आहे, तर ज्यावेळी आम्ही त्या ठिकाणी जातो त्यावेळी अक्षरशः अंगावर काटा येतो ह्या गोष्टी बघून की किंचाळत असतात, ओरडत असतात. त्यांना जे जेवण दिलं जातं ते जेवणाची प्लेटसुद्धा ते अक्षरशः आता नॉर्मल माणसाला ते शक्य नाही आहे की ती चावणं, ती बेंड करणं, पण त्यांच्यामध्ये त्यावेळी वेगळीच शक्ती असते जी ते पूर्णपणे ती प्लेट चावून टाकतात, बेंड करून टाकतात आणि खूप आरडाओरडा करत असतात. एक लहान मुलगा होता 9 वर्षाचा ज्याला रेबीज झाला होता. अजूनही ते आठवलं की असं वेगळंच वाटतं. आपल्या म्हणजे त्या मुलाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं आणि तो त्याचे आई वडील त्याला भेटू शकत नाहीत, त्याला उचलून घेऊ शकत नाही. तो तिथे वडिलांना सांगत होता, बाबा मला उचलून घ्या, बाबा मला उचलून घ्या, पण त्याचे वडील त्याच्याजवळ जाऊ शकत नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बघितल्यानंतर काळीच हलतं. आणि असा कोणाचा मृत्यू येऊ नये. मग त्या मुलाला बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं गेलं, कारण ते सहन करणं लहान मुलासाठी तरी शक्य नाही आहे, मोठ्यांसाठी पण शक्य नाही आहे. पण तो 9 वर्षाचा मुलगा ज्याला रेबीज झाला होता. मग हे होतं का? हे होतं निष्काळजीपणामुळे. आपण लाईटली घेतो सगळ्या विषय जे आहेत ते आपण जस्ट होणार बस एवढंच, पण आपण त्याच्यावर विचार करत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी बघितल्यानंतर आमचं सुद्धा काळीज हलतं की असं होऊ नये कोणाला. म्हणून आम्ही कंटिन्युअसली या क्षेत्रामध्ये आम्ही काम करत असतो. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी एकटा असा आहे जो पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा हँडल करतो. त्याच्यामुळे होतं कसं की प्रत्येक ठिकाणावरून मला फोन येत असतात. मग त्या ठिकाणी मला धावत जावं लागतं, कारण जाणं गरजेचं काय आहे, कारण हे पसरू नये म्हणून आम्हाला हे सगळं करावं लागतं. आणि खरंच म्हणजे हे जे अनुभव आहेत, काही अनुभव चांगले येतात, पण असा अनुभव कधीही कोणाला येऊ नये असं आम्हाला वाटतं. त्यासाठी खरं तर काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि तेच आवाहन राहील या निमित्तानं. खरं तर सर पुन्हा मी एकदा इथे तुमच्या कामाबद्दल एक प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात भेडसावतोय, तो म्हणजे भटक्या कुत्र्यांचा. तुम्ही आता रस्त्यावरून गेलात तर ती मागे लागली म्हणजे समजायचंच की तुम्हाला आता कुठेतरी पुढे जाऊन थांबायचं तरी आहे, आता तुमचा ॲक्सिडेंट झालंच म्हणून समजा. पण हे प्रमाण कसं वाढतंय आणि ते थांबवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? आता याबद्दल सुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी आम्ही लोकांना आवाहन करत असतो, कारण भटक्या कुत्र्यांची संख्या याला आपण दुसऱ्यांना दोषी ठरवण्यापेक्षा आपण स्वतः जबाबदार आहोत. कारण आपण का करतो, भटक्या कुत्र्यांची संख्या वाढण्याचं मागचं कारण आहे जे आपल्या घरामध्ये जे उष्टखरकट उरलेलं असतं, जे माशाचे काटे असतात किंवा चिकन बोन्स असतात, जे काय उरलेलं असतं ते आपण रस्त्यावर टाकतो. आणि हे रस्त्यावर टाकलेलं जे वेस्टेज फूड आहे हे खाण्यासाठी कुत्रे जमा होतात. आणि हा एक रूल आहे ॲनिमल बर्थ कंट्रोल की एखाद्या फिमेल डॉगला जर खायला प्यायला व्यवस्थित मिळालं रस्त्यावर आणि ती जर खाऊन पिऊन जर हेल्दी राहिली तर ती ॲट अ टाईम 6 ते 8 पिल्लांना जन्म देऊ शकते. आणि ती पिल्लं कधी देते? 6 महिन्यातून एकदा, म्हणजे वर्षातून 2दा. म्हणजे वर्षाला एका कुत्रीमागे पिल्लं किती झाली? 12 ते 16. काही पिल्लं जी आहेत ही इन्फेक्शनमुळे मरतात, काही पिल्लं जी आहेत ॲक्सिडेंटमध्ये मरतात, आपण बघतो. पण आपण धरून चालू एक रेशो की वर्षाला 8 पिल्लं जगली, एका कुत्रीची 8 पिल्लं जगली. 20 जर कुत्री असतील तर त्यांची झाली किती? 160.
म्हणजे वर्षाला 160 कुत्रे वाढतात बरोबर. आपल्या शहरामध्ये. हे फक्त शहरापुरतं मर्यादित आहे. काही महिन्यांपूर्वी आपल्या सावंतवाडी नगरपालिकेने एक मोहीम राबवली होती निर्बीजीकरणाची. हो. त्याच्यामध्ये 230 कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं गेलं. पण आपल्या शहरामध्ये जवळजवळ 650 पेक्षा जास्त भटके कुत्रे आहेत. बापरे. आणि हे मिशन रेबीजचं रेकॉर्ड आहे. कारण आम्ही वॅक्सिन करतो. आमच्याकडे कॅल्क्युलेशन असतं की किती कुत्र्यांना आम्ही वॅक्सिन केलंय. 650 पेक्षा जास्त कुत्रे आहेत. आणि एका कुत्र्याचं जर निर्बीजीकरण करायला गेलं तर एका कुत्र्याचा चार्ज आहे 1800 ते 2200 रुपये. हा गव्हर्नमेंटचा चार्ज आहे. मग 250 कुत्र्यांना जर नगरपालिकेने जर निर्बीजीकरण केलंय तर तुम्ही विचार करा किती फंड यूज करावा लागला असेल. मग 650 कुत्र्यांना किती फंड लागेल. मग हे एकट्या नगरपालिकेला जमण्यासारखं नाही आहे. कारण प्रत्येक फंड जो आहे हा आपल्याला दाखवावा लागतो. मग मी काय म्हणतो की जर आपण हे वेस्टेज फूड जर बाहेर टाकलंच नाही, त्याची जर आपण व्यवस्थित विल्हेवाट लावली, नगरपालिकेने तुम्हाला ओला कचरा वेगळा सुका कचरा वेगळा करण्यासाठी तुम्हाला सोय दिलेली आहे. तुम्ही घरामध्ये राहून फक्त एक करायचं आहे की ओला कचरा वेगळा करायचा आहे, सुका कचरा वेगळा करायचा आहे. मग का तुम्ही त्यांचं काम वाढवताय. ते सकाळी बिचारे येतात, तुमचा कचरा घेण्यासाठी येतात, फक्त तुम्हाला कचरा डंप करायचा आहे, दॅट्स इट. बाकी तुम्हाला काही करायचं नाही आहे. मग एवढी तुम्हाला सोय दिलेली असून तुम्ही कचरा रस्त्यावर का टाकता. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याप्रमाणे त्यांची संख्या जी आहे, भटक्या कुत्र्यांची संख्या जी आहे ही वाढत जाते. आता एखाद्या कुत्रीला जर जेवायला मिळालंच नाही, ती जर अशक्त राहिली तर अशक्त फिमेल डॉग ही फक्त 2 ते 3 पिल्लांना जन्म देऊ शकते. म्हणजे वर्षाची 6 पिल्लं, काही पिल्लं जसं सांगितलं तसं मरून जातात. आणि उरलेली जी पिल्लं आहेत ही सुद्धा मरून जातात. का मरतात. कारण जर आपल्या आईला जर दूध नाही आहे तर त्यांना दूध प्यायला मिळत नाही. मग अशामध्ये ती मरून जातात, अशक्त होतात आणि ती मरतात. त्याच्यामुळे इथे आपल्याला पॉप्युलेशन कंट्रोल करायला मदत होते. मग या गोष्टी आपण करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ॲनिमल लवर्स भरपूर आहेत सावंतवाडीमध्ये. म्हणजे मी स्वतः बघतो की दुपार झाली, सकाळ झाली, रात्र झाली की काही जण येऊन रस्त्यावर त्यांना जेवण वाढतात आणि जातात. खरंच खूप चांगली गोष्ट आहे. कारण मुका प्राणी आहे, त्याला बोलता येत नाही, तो उपाशी राहणार. त्यापेक्षा तुम्ही त्याला जेवण घालताय, त्याला चांगलं काम करताय. पण मी असं म्हणतो, काही ठिकाणी मी बघितलं की तुम्ही काही फीडर्स जे आहेत त्या कुत्र्यांना जेवण घालतात, निघून जातात. होतं काय की ते जेवण्यासाठी त्यांच्यामध्ये भांडणं होतात. ह्या भांडणांमध्ये ते काय करतात की एकामेकाला चावतात, एकामेकाचे लचके तोडतात, त्यांना जखमा होतात. बाकी कुठेही जखम झाली असेल तर ते जखम आपली चाटून बरी करू शकतात. पण जर मानेवर वगैरे आपण बघितलं असेल की मानेवर वगैरे जर जखम झाली तर ती कालांतराने चिघळते, त्याच्यामध्ये मॅगट्स पडतात, किडे पडतात आणि नंतर मग त्याच्यामधून एक दुर्गंधी यायला सुरुवात होते. ते पाणी गळत असतं, रक्त गळत असतं. या कुत्र्यांकडे कोण बघतं. कोणी नाही. तो कुत्रा बिचारा इकडे तिकडे धावत असतो. कोणाच्या घराशेजारी कुठेतरी छपराखाली येऊन राहायला, पायरीवर येऊन बसला तर तिथून आपण त्याला हाकलतो. मग याला जबाबदार कोण. मग त्यापेक्षा मी काय म्हणतो, तुम्हाला खरंच त्या प्राण्यांची एवढी जर आवड आहे, तुम्ही त्यांना ठीक आहे, प्रत्येकाला आपल्या घरी नेऊन कुत्र्याचं पालनपोषण करणं जमत नाही. तुम्ही रस्त्यावर करताय ठीक आहे, पण तुम्ही त्याची जबाबदारी घ्यायला हवी. आज जर मी 2 कुत्र्यांना रस्त्यावर जेवायला वाढतोय, उद्या जर त्याला बरं नसेल तर त्याला बरं नसताना त्याची घ्यायची काळजी मला घ्यायला हवी. मला डॉक्टरांना बोलवायला हवं. त्याला जर एखादी जखम झाली असेल तर ती जखम बरी करण्यासाठी मला डॉक्टरांना बोलवायला हवं. ही जबाबदारी कोण घेणार. तर ही जबाबदारी त्या फीडर्सने घ्यायची. त्याच्यानंतर तो कुत्रा जर कोणाला चावायला धावत असेल, जर कोणाला चावलं असेल तर ती जबाबदारी कोणी घ्यायची आहे, तर त्या फीडर्सने घ्यायची आहे. त्याच्यानंतर ते कुत्रा किंवा ती कुत्री वयात आल्यानंतर त्यांचं निर्बीजीकरण करण्याची जी जबाबदारी आहे ही त्या फीडर्सने घ्यायची आहे. असं जर तुम्ही केलं, ही जर जबाबदारी थोडीफार प्रमाणात जर फीडर्सनी घेतली तर आपल्याला सावंतवाडी शहरामध्ये पॉप्युलेशन कंट्रोल करायला खूप मदत होईल. एकटं नगरपालिकेवर बर्डन येणार नाही. प्रत्येकाने आपल्याला जसं जमेल तसं आपण भटक्या कुत्र्यांचं सोल्युशन काढू शकतो. सर, आता ही आकडेवारी झाली आपल्या सावंतवाडीपुरती, पण संपूर्ण सिंधुदुर्गाची काय परिस्थिती आहे यावर तुमच्याकडे काही आकडेवारी आहे का किंवा काही माहिती आहे का. पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा म्हटलं तर भरपूर कुत्रे आहेत, पण
आत्ता गेल्या वर्षांपासून आतापर्यंत सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या 3 ठिकाणावर मिशन रेबीजने जवळजवळ 20,000 भटक्या कुत्र्यांना इंजेक्शन दिलेली आहेत. बापरे. म्हणजे जवळजवळ 20,000. मग एवढे कुत्रे आलेत कुठून? मग याचा शोध लावणं गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की फीडर्सने काही प्रमाणात योग्य ती काळजी घ्यायची आहे. आणि आपण आता ग्रामपंचायत असतील, ग्रामपंचायतमध्ये नगरपालिकेची गाडी जाऊ शकत नाही. मग तुम्ही काय करा की एखादा खड्डा खणून, जे आपण कंपोस्ट खत म्हणतो, एखादा खड्डा खणा, त्याच्यामध्ये तो ओला कचरा टाकून तो डंप करा. दॅट्स इट. म्हणजे तो बाहेरच्या कुत्र्यांना खायला मिळणार नाही आणि त्यांचं पॉप्युलेशन वाढणार नाही. बरोबर. आणि सर आपल्याला रेबीज पूर्णपणे समूळ नष्ट करायचं असेल तर नेमकं काय करावं असं आपल्याला वाटतं? रेबीज मुळापासून जर नष्ट करायचं असेल तर आपल्याला एक काम करावं लागेल की एकही कुत्रा असा राहता नाही की ज्याला इंजेक्शन दिलेलं नाही. तुम्हाला जर मिशन रेबीजवर आता सध्या तरी विश्वास नसेल, काही वर्षानंतर कदाचित बसेल, पण मी असं सांगतो की तुम्ही असं नाही आहे की मिशन रेबीजकडनंच लस दिली पाहिजे. ती फ्री आहे, ठीक आहे, पण तुम्हाला जर त्यांच्याकडून द्यायची नसेल तर तुम्ही लोकल डॉक्टर्सना बोलवून तुम्ही आपल्या कुत्र्यांना इंजेक्शन देऊ शकता. आपल्या घरातल्या पाळलेल्या जनावरांना जर इंजेक्शन दिलं तर तिथे कंट्रोल होऊ शकतो रेबीज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे भटके कुत्रे आहेत, ज्यावेळी मिशन रेबीजची टीम तुमच्या गावामध्ये येते त्यावेळी तुम्ही त्यांना फक्त दाखवून द्या की या ठिकाणी कुत्रे असतात, या ठिकाणी कुत्रे बसलेले असतात, तिकडे फिरत असतात. ते पकडण्याचं आणि इंजेक्शन देण्याचं काम मिशन रेबीज करेल. आणि कुत्र्यांना लसीकरण झालं तर आपल्याला भरपूर प्रमाणात रेबीज कंट्रोल करता येईल. आणि समजा एखाद्या वेळी जर माणसाला जर कुत्रा चावलाच तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काळजी घ्यायची आहे, ती जखम व्यवस्थित धुवायची आणि डॉक्टरकडे जायचं आहे. म्हणजे जेणेकरून, आणि हे वेळेत करणं गरजेचं आहे. मी 1 महिन्यानंतर जाणार किंवा 10 दिवसानंतर जाणार त्याला काही अर्थ नाही आहे. आपल्याला आपला जीव जर प्यारा असेल, आपल्याला आपली काळजी जर घ्यायची असेल तर हे करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, घरातल्या पाळलेल्या कुत्र्यांचं वॅक्सिनेशन करा. दॅट्स इट. आणि सर शेवटचा प्रश्न, आवाहन काय कराल जाता जाता? आवाहनसुद्धा मी तेच करेन की जे भटके कुत्रे आहेत त्यांना इंजेक्शन द्या. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे पाळलेले आहेत त्याने जबाबदारीने आपण त्यांची काळजी घ्या आणि त्यांना वॅक्सिन करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जर कुठेही जर आपल्याला रेबीज झालेला जर कुत्रा दिसला, म्हणजे संशयित, आपल्याला असं नाही की तो कन्फर्म रेबीज असला पाहिजे, जर तो आक्रमक असेल, त्याच्या तोंडातून लाळ पडत असेल किंवा इतरांना चावण्याचा प्रयत्न करत असेल, चालताना थोडंसं धडपडत चालत असेल, किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारचा संशयित जर रेबीज कुत्रा दिसला तर लगेच आमच्या हेल्पलाईन नंबरवर तात्काळ आम्हाला संपर्क करा. म्हणजे जेणेकरून आमची टीम तिथे लवकरात लवकर येईल आणि त्या जो पुढे प्रसंग जो घडेल त्याला तिथे टाळं लावता येईल. आणि काही प्रमाणात म्हणजे मी बघतो की रस्त्याच्या आजूबाजूला सुद्धा कुत्रे मरून पडलेले असतात. म्हणजे ते ॲक्सिडेंटमुळे मेलेले असतील किंवा कोणत्या तरी रोगामुळे मेलेले असतील किंवा रेबीज संशयित असेल आणि तो मेलेला असेल, तर असा मेलेला कुत्रा तिथेच पडून असतो. काही कालावधीनंतर त्याच्यातून एक दुर्गंधी येते आणि नंतर मग त्याच्याकडे कोण बघत नाही. तर असं होण्यापेक्षा तुम्ही एक काम करा की आमच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा आणि आम्हाला त्याची खबर द्या की इथे इथे असा असा कुत्रा मरून पडलेला आहे. आमची टीम येईल किंवा मी स्वतः वैयक्तिक तिथे येईन, त्या कुत्र्याला उचलेन आणि आम्ही घेऊन जाऊ शकतो, जेणेकरून दुर्गंधी पसरणार नाही आणि रोगराई पण पसरणार नाही. तर हे एक आवाहन करू इच्छितो आपल्या सिंधुदुर्गवासियांना. आणि आमचा हेल्पलाईन नंबर जो आहे, हा हेल्पलाईन नंबर प्रत्येक ग्रामपंचायत, आरोग्य सेवा केंद्र आणि शाळेतल्या प्रत्येक मुलामुलाकडे हा आमचा नंबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा नंबर इझिली कुठेही अवेलेबल होईल किंवा आताही आपल्या स्क्रीनच्या खाली हा नंबर तुम्हाला दिसतोच आहे, तो तुम्ही नंबर नोट करू शकता आणि आम्हाला संपर्क करू शकता. जेणेकरून आपल्याला आपला सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे, हा सिंधुदुर्ग जिल्हा आपल्याला रेबीज मुक्त करायचा आहे. आणि जर सिंधुदुर्ग जिल्हा रेबीज मुक्त झाला तर हा आपल्या महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असेल जो पूर्णपणे रेबीज मुक्त झालेला असेल. आणि हे माझ्या मते आपल्या सगळ्यात सिंधुदुर्गवासीने एक गर्वाची गोष्ट आहे. त्यामुळे हे करण्यासाठी आम्हाला मदत करा, कारण हे आम्ही एकट्याने करू शकत नाही.
प्रत्येक व्यक्तीचा त्याच्यामध्ये आम्हाला हातभार पाहिजे. तर तो हातभार लावा, आम्हाला मदत करा आणि आपल्या कुत्र्यांना वॅक्सिन करून घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद सर, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही दिलीत. अनेक गोष्टी बऱ्याच जणांना मला असं वाटतं माहिती नसेल, ती या इंटरव्ह्यूमुळे सगळ्यांपर्यंत पोचतील, त्याबद्दल आपलेही आभार. आणि महत्त्वाचं म्हणजे मिशन रेबीजने एवढं मोठं शिवधनुष्य जे उचललं आहे तर ते फार मोठी गोष्ट आहे आणि खरं तर ते कौतुकास्पद आहे. तर तुमच्या सगळ्या टीमला आमच्या कोकण 7 लाईव्हतर्फे एक सलाम. आणि तर हे होते अमित सर, ज्यांनी मिशन रेबीज या माध्यमातनं ते भटके कुत्रे असतील किंवा मग रेबीजविषयीची जी जनजागृती असेल तर त्यावर काम करतात. आणि त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे त्यांना तुमच्या सगळ्यांची साथ गरजेची आहे, कारण आपल्याला आपला सिंधुदुर्ग आणि खरं तर संपूर्ण देशच म्हणा तर आपल्याला रेबीज मुक्त करायचं असेल तर मिशन रेबीजला साथ देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की या इंटरव्ह्यूनंतर तो तुमच्याकडून तेवढा चांगला प्रतिसाद त्यांना मिळेल. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.